Hello students, today we are going to solve English workshop and this English workshop is from year 3.2 The Fall of Troy part first. Okay, तर आपण आता पार्ट फर्स्ट इंग्लिश वर्कशॉप सोडवतोय. मी आहे सपना टीचर आणि मी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नवीन असेल चॅनलला तर चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकन दाबा. फर्स्ट क्वेश्चन, फाइंड एंटोनिम्स ऑफ द फॉलोइंग फ्रॉम द पॅसेज. ओके, barren, fertile, offended, pleased, cowardly, brave, peace, war, surrender, attack, exposed, closed, defenseless, safe. तर हे सगळे आपण पॅसेजमधनं टेक्स्टमधनं घेतलेले आहेत. अपोजिट वर्ड्स आहे, त्याला अँटोनिम्स म्हणतात. ओके, क्वेश्चन 2 बघूयात. ओके, क्वेश्चन 2 काय बघा. करेक्ट द फॉलोइंग सेंटेन्सेस युजिंग फॅक्ट्स फ्रॉम द पॅसेज. तुमच्यापैकी किती लोकांनी हा धडा वाचला आहे, पार्ट फर्स्ट वाचला, मला कमेंट करून सांगा. नसेल वाचला तर मी त्याचा व्हिडिओ तयार केलेला आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आपल्याला काय करायचं आहे, सेंटेन्सेस करेक्ट करायचे आहेत. ॲक्च्युअल काय घडलं होतं ते आपल्याला करेक्ट करून सांगायचं आहे. ए आहे ट्रॉय ट्रेडेड इन कॅटल अँड ग्रास विथ अदर सिटीज. तर खरं उत्तर आहे ट्रॉय ट्रेडेड गुड्स अँड ग्रेन. बी आहे ड्युरिंग वॉर ट्रोजन्स जम्प ओव्हर द फोर्ट गेट्स अँड देअर सोल्जर्स टू फाईट द एनिमी. पण ॲक्च्युली काय झालं होतं बघा, ड्युरिंग वॉर ट्रोजन्स वुड क्लोज द डोअर्स ऑफ द फोर्ट. सी आहे हेलन एस्केप्ड विथ मेनेलियस. तर आन्सर आहे हेलन इलोप्ड विथ पॅरिस, अ प्रिन्स ऑफ ट्रॉय. डी, द ग्रीक आर्मीज अँड हिरोज ऑलवेज डिफिटेड द ट्रोजन्स. तर करेक्ट आहे फॅक्ट, समटाइम्स द ग्रीक्स डिफिटेड द ट्रोजन्स अँड समटाइम्स द ट्रोजन्स डिफिटेड द ग्रीक. ई, both the enemies were eager to continue fighting. त्याचा आन्सर आहे both the armies were tired of war, the Trojans were tired of being shut up in their city, and the Greeks were longing to see their homes again. Now F is Troy was attacked because it was a strong, rich city. Okay, answer आहे Troy was attacked because Paris, a king of Menelaus, to elope with him. He had brought her to Troy. The Greeks wanted to take revenge. Question 3 is set the counteraction of the following action. म्हणजे प्रतिक्रिया, म्हणजे या घटनेवरची प्रतिक्रिया काय घडली होती ते आपण सांगायचं आहे. हेलन इलोप्ड विथ पॅरिस. हेलन पॅरिसवर पळून गेली. काय घडलं काउंटर ॲक्शन. द ग्रीक वॉन्टेड टू टेक रिव्हेंज ऑन ट्रॉय. दे सेल्ड अँड लेड सेज टू द सिटी ऑफ ट्रॉय. त्यांनी काय केलं, ग्रीकांनी बदला घ्यायचं ठरवलं आणि ते जहाजातनं प्रवास करून आले आणि त्यांनी वेढा टाकला त्यांच्या शहराला. बी, द ग्रीक सेल्ड टू ट्रॉय अँड अटॅक्ड इट. काउंटर ॲक्शन काय घडली. द ट्रोजन्स फॉट हार्ड अँड द सेज कंटिन्यूड फॉर 10 लॉंग इयर्स. तिथे ट्रोजन्सनी हार मानली का नाही, तर 10 वर्ष ते युद्ध चालू राहिलं. सी, हेक्टर वॉज किल्ड बाय अकिलस. हेक्टर वॉज किल्ड बाय अकिलस कडनं हेक्टर मेला. तर मग काउंटर ॲक्शन काय झाली. अकिलस हिमसेल्फ वॉज किल्ड लेटर ऑन बाय अ पॉइझन्ड ॲरो दॅट एंटर्ड हिज हेल. द ओनली पार्ट ऑफ हिज बॉडी वेअर ही कुड बी वुंडेड. म्हणजे तो अकिलस एवढा जखमांनी ग्रस्त झाला होता की त्याच्या पायाची फक्त टाच तेवढी शिल्लक राहिली होती. ती बाण विषारी लागून तो मेला. द सेज कंटिन्यूड फॉर 10 लॉंग इयर्स. तो वेढा 10 वर्ष चालू राहिला. त्याची काउंटर ॲक्शन काय झाली. द ट्रोजन्स वेअर टायर्ड ऑफ बिंग शट अप इन देअर सिटी अँड द ग्रीक्स डीपली डिझायर्ड टू सी देअर होम्स अगेन. म्हणजे याच्यामुळे काय परिणाम झाला की ट्रोजन्स कंटाळले 10 वर्ष बंद राहून आणि इकडे जे ग्रीक्स होते ते आपल्या घरच्यांना बघण्यासाठी, घर बघण्यासाठी आतुर झालेले होते. ई, द फायटिंग वेंट ऑन डेली. रोज युद्ध होत होतं. त्याची काउंटर ॲक्शन काय झाली बघा. द सेज डिड नॉट एंड. ऑन द वन हँड द ग्रीक्स कुड नॉट टेक द सिटी अँड ऑन द अदर हँड द ट्रोजन्स कुड नॉट फोर्स देम टू सेल अवे. म्हणजे हे युद्ध चालू राहिल्यामुळे, रोज चालू राहिल्यामुळे काय झालं की तो वेढा उठला नाही. रोजच्या युद्धामध्ये कुणीच कोणाला हरवू शकलं नाही आणि तो वेढा आणि ते युद्ध सातत्याने चालूच राहिलं. आता क्वेश्चन 4 बघतोय. क्वेश्चन 4 आहे फ्रॉम इदर ऑफ आर 2 इंडियन एपिक्स फाइंड आउट विच बॅटल वॉर लास्टेड द लॉंगेस्ट. Write down about its cause, the enemy armies, its heroes, its duration, and the final outcome.
म्हणजे आपण भारतीय जी महाकाव्य आहेत त्यामधलं कोणतं युद्ध बराच काळ चाललं त्याच्याविषयी आपण सांगायचंय की आर्मीज म्हणजे त्यांच्या युद्धामध्ये कोण कोण सहभागी होतं, त्यांचे हिरो कोण होते, कालावधी काय होता, कॉज म्हणजे कारण काय होतं, द एनिमी आर्मीज कोण होत्या, म्हणजे युद्ध करण्यासाठी विरुद्ध बाजूला कोणतं सैन्य होतं, हिरोज म्हणजे त्या कथेतले नायक कोण होते, ड्युरेशन म्हणजे किती कालावधी होता आणि फायनल आउटकम त्याचा काय निघालं नेमका आउटकम, युद्धाचा शेवट काय झालाय तो आपण सांगायचं इथे. ओके, आता कारण बघूयात सगळ्यात पहिलं बरं का आपण. कॉज Kauravas took possession of the kingdom of Hastinapur forcibly, which rightfully belonged to Pandavas, and they were not ready to give even an inch of the land to Pandavas, so it led to the outbreak of the war. म्हणजे इथे कौरव आणि पांडवांमधलं युद्ध तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असणार आहे की जेव्हा कौरव पांडवांना जागा द्यायला तयार नव्हते त्यावेळेस हस्तिनापुरी नगरी होती ना, सो त्या एकूणच सत्ता आणि संघर्ष याच्यामधून तो वाद निर्माण झाला होता. द एनिमी आर्मीज कोण कोण होत्या बघा, पांडवाज, 5 पांडवाज, काशीराज, किंग द्रुपद, किंग विराट, दृष्टद्युम्न एक्सेट्रा अँड देअर आर्मीज. इकडे कौरवमध्ये कोण कोण होतं, दुर्योधन, दुःशासन, नंतर कर्ण, भीम, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, जयद्रथ, 100 कौरव ब्रदर्स विथ देअर आर्मीज. हिरोज कोण होते पांडवांचे, तर धर्मराज पांडवांकडे, युधिष्ठिर, अर्जुन, भीम, नकुल, सहदेव, अभिमन्यू अँड श्रीकृष्ण. आणि कौरवांमध्ये दुर्योधन, दुःशासन, कर्ण, भीष्माचार्य, द्रोणाचार्य एवढे होते. आणि ड्युरेशन किती होता, द वॉर लास्टेड फॉर 18 days, फक्त 18 दिवस चाललं होतं युद्ध. आणि फायनल आउटकम काय झालं, द वॉर एंडेड इन विक्ट्री टू पांडवाज. ऑल माइटी वॉरियर्स फ्रॉम कौरवा साइड एक्सेप्ट अश्वत्थामा वेअर किल्ड अँड इट वॉज अ कम्प्लीट विन फॉर देम. पांडवाज रिगेन्ड हस्तिनापूर. ओके, सो ज्या सत्ता संघर्षासाठी युद्ध सुरू झालं होतं शेवटी पांडवांचा विजय झाला होता. आणि अशा प्रकारे आपण इथे लिहिलंय. पण तुम्ही रामायण तुम्हाला हवं ते जे भारतीय महाकाव्य आहेत की तुमच्या माहितीतलं युद्ध आहे त्याच्याबद्दल तुम्ही लिहू शकता, कारण त्यांनी स्पेसिफिकली सांगितलं आहे फ्रॉम इदर ऑफ आर 2 इंडियन एपिक्स. तर महाभारत आणि रामायण हे 2 महाकाव्य आहेत आणि रामायणामध्ये सुद्धा युद्ध झालं होतं की जे रावण आणि रामामध्ये घडलेलं होतं युद्ध, त्याबद्दल सुद्धा तुम्ही लिहू शकता. सो चॉईस इज युअर्स दॅट व्हॉट यू वॉन्ट टू राईट इट. सो व्हिडिओ इथे संपलेला आहे. व्हिडिओ आवडलाय का, आवडल्यास लाईक करा. तुम्हाला कोणत्या विषयाचा व्हिडिओ असेल तर मला कमेंट करून सांगा. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.